नमस्कार माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेतील चॅनल ज्याचं नाव आहे धम्मपाल सावते. आणि माझ्या प्रिय प्रेक्षकांनो, माझं नाव आहे धम्मपाल. या व्हिडिओद्वारे माझ्या चॅनलची माहिती मी तुम्हाला देत आहे. धम्मपाल सावते या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला खूप काही पाहायला व शिकायला मिळेल. धम्मपाल सावते या चॅनलच्या टीमचा एक प्रामाणिक असा प्रयत्न तुमच्यासाठी मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेतून माहिती पुरवण्याचा आहे. या चॅनलमध्ये तुम्हाला आवडेल अशा सोप्या व्हिडिओद्वारे नवीन माहिती मिळेल. धम्मपाल सावते चॅनलवर येणारे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आणि या आपल्या प्रयत्नांना यशस्वी करण्यासाठी व आपल्या या परिवारासारख्या चॅनलमध्ये तुम्ही सर्व समाविष्ट होण्यासाठी धम्मपाल सावते या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका, कारण त्यामुळे पुढील व्हिडिओची माहिती सर्वात प्रथम आपल्यालाच मिळेल. धम्मपाल सावते चॅनलला हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद व आभार. धम्मपाल सावते चॅनलला आपण नक्कीच साथ द्याल अशी मला खात्री आहे.